याला 11ला गेली हो. येत रे इकडे इकडे इकडे. काय आज बघायला आलोय तुला कालो. परत दिवस झाले बघायला आलोय ना तुला. आज तुझे सर्वजण तुझी वाट बघतात. तू अजून काय काय बोलतो ते. हॅलो, तुझी सर्वजण वाट बघतात. काय बोलतो आज बोलून दाखव सर्वांना. काय काळ्याला खाऊ आवडतो का? तुला खाऊ आवडतो? काळ्या खाऊ आवडतो तुला? तुला खाऊ काय काय आवडतो? तुला मासा आवडतो? मासा आज काय बोलतो? वैजू आले का? वैजू काळू यो शेखर आणि तो सत्यवान हो का? हे दोघं नेहमी येतात तुला भेटायला ना? हॅलो, वैजू आले का? वैजू अरे येतात ना दोघं भेटायला याला तुला? काय हैराण करतात ना? 2-3 दिवस आले होते तुमच्या इथं नारगावला. काळू, तुला जेवणामध्ये काय काय आवडतंय? मासा आवडतो? मासा खातो तू? तुझा आवडता पदार्थ काय आहे? काय रे येतो? चल कालू, बोलशील ना नंतर पाहुणे आल्यावरती? हा चल कालू, आम्ही येतो हो. तो मागं आपले कालू बाबू. हा कुठे? वैजू नाही ना. स्वतःची मालिश स्वतः करतोय. तू आज आंघोळ नाही केली का? आंघोळ केली नाही आज तू? काय रे? कालू, आज आंघोळ नाही केली? स्विमिंग पूल मध्ये आंघोळ नाही केली ना? नाही केली ना? आज आंघोळ नाही केली ना?